Hello students. Today we are going to learn about a very important cell organelle called as mitochondria. Now why I'm calling this cell organelle as very important? That is because this is the cell organelle which is responsible for energy production, that is in the form of ATP, and that's why we generally call this cell organelle as a powerhouse of the cell. ही सेल ऑर्गॅनल प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमसाठी महत्वाची आहे, कारण की ही सेल ऑर्गॅनल आपल्या बॉडीमध्ये एटीपी सिंथेसिस म्हणजे जी एनर्जी आपल्या बॉडीतील प्रत्येक सेलसाठी गरजेची असते त्या एनर्जीचं प्रोडक्शन करते. म्हणून आपण मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस किंवा एनर्जी हाऊस ऑफ दी सेल म्हणतो. Then very importantly, this cell organelle have its own DNA as well as ribosomes. What it has? It has its own DNA and ribosome. As it has its own DNA, it can replicate itself. That means it can make its own copies. And as there is a presence of ribosome, it also produces proteins. That's why it is also called as semi-autonomous cell organelle. What it is called as? Semi-autonomous cell organelle. Why? Because there is a presence of DNA, and because of that it can replicate itself. That's why it is called as semi-autonomous cell organelle. या सेल ऑर्गॅनलला सेमी ऑटोनॉमस सेल ऑर्गॅनल म्हणतात का? कारण की मायटोकॉन्ड्रियाकडे तिचा स्वतःचा डीएनए आहे आणि तो डीएनए असल्यामुळे मायटोकॉन्ड्रिया स्वतःची कॉपी म्हणजे एका मायटोकॉन्ड्रियापासून दोन मायटोकॉन्ड्रिया तयार होऊ शकतात आणि या रिप्लिकेशनवर मायटोकॉन्ड्रियाचं स्वतःचं कंट्रोल आहे, कारण की तिच्याकडे स्वतःचा डीएनए प्रेझेंट आहे. आणि रायबोसोम सुद्धा प्रेझेंट आहेत, ज्याच्यामुळे मायटोकॉन्ड्रियामध्ये सुद्धा प्रोटीन सिंथेसिस होतं. ठीक आहे का? या दोन कारणांमुळे आपण मायटोकॉन्ड्रियाला सेमी ऑटोनॉमस सेल ऑर्गॅनल म्हणतो. सेमी मीन्स हाफ, अर्धी, अँड ऑटोनॉमी मीन्स सेल्फ रेग्युलेशन, स्वतःवर स्वतःचं कंट्रोल असणे, म्हणून आपण त्याला म्हणतो सेमी ऑटोनॉमस. ओके. आणि दुसरी पॉवर हाऊस ऑफ सेल. का म्हणतो पॉवर हाऊस ऑफ सेल? दॅट इज बिकॉज it produces energy of cell. मायटोकॉन्ड्रियाला आपण काय म्हणतो? पॉवर हाऊस ऑफ सेल, कारण मायटोकॉन्ड्रिया एनर्जी प्रोड्यूस करते सेल्युलर रेस्पिरेशन मध्ये. आणि कुठल्या फॉर्म मधली एनर्जी प्रोड्यूस करते? एटीपी. ओके. आता हे सगळे डिटेल आपण पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत. नाउ वी विल लर्न मायटोकॉन्ड्रिया as per the points which are written here, because that will make it so easy to explain. Okay. तर आता एक करून याच्यातला पॉइंट बघूया. इंट्रोडक्शन वी फिनिश्ड ऑफ that it is a semi-autonomous cell organelle and it is called as powerhouse of the cell. Now the second part is a discovery. Now who discovered mitochondria? Now mitochondria were discovered by a scientist named as Kolliker. What it is? Who discovered mitochondria? Mitochondria were discovered by Kolliker, and these mitochondria were first seen in the muscle cells, or basically flight muscle cell of insect. What? Kolliker observed these mitochondria first time in the what? Flight muscle cells of insects. That's why we say that mitochondria were discovered by Kolliker. मायटोकॉन्ड्रियाचा शोध हा कोलिकर या शास्त्रज्ञाने लावला आणि या मायटोकॉन्ड्रियाला त्याला सगळ्यात अगोदर इन्सेक्ट्स म्हणजे कीटक त्यांच्या फ्लाइट मसल सेल्स. फ्लाइट म्हणजे काय? फ्लाइट म्हणजे उडणे, उडण्यासाठी जे मसल्स
लागतात त्या मसलमध्ये प्रेझेंट असलेल्या मायटोकॉन्ड्रिया पाहिल्या. लक्षात राहील का? प्लीज रिमेंबर दॅट. देन मेनी टर्म्स आर युज्ड फॉर दी मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रियासाठी बरेचशा टर्म वापरल्या जातात. ओके, सो द फर्स्ट टर्म फॉर द मायटोकॉन्ड्रिया, that is phyla, is used by a scientist named as Fleming. Okay, the phyla term was used for the mitochondria by the scientist named as Fleming. Then bioplast, this term to the mitochondria was given by a scientist named as Altman. काय? बेला ही टर्म फ्लेमिंग ह्या सायंटिस्टने मायटोकॉन्ड्रियासाठी दिली. देन दुसरी टर्म बायोप्लास्ट ही आल्टमॅन या शास्त्रज्ञाने दिली. अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट या शास्त्रज्ञाबद्दल की मायटोकॉन्ड्रिया यांचं जे ओरिजिन आहे, म्हणजे सेलमध्ये मायटोकॉन्ड्रिया कुठून आल्या त्याची थिअरी आल्टमॅन या शास्त्रज्ञाने दिली. दॅट इज ओरिजिन ऑफ मायटोकॉन्ड्रिया as that of a prokaryotic origin, prokaryotic or symbiotic origin. काय आहे prokaryotic किंवा symbiotic origin? Prokaryotic origin means that Altman believed that mitochondria were the smallest prokaryotes which were engulfed by bigger prokaryotes. काय झालं? मायटोकॉन्ड्रिया म्हणजे काय होत्या? छोटे प्रोकॅरियोट्स म्हणजे बॅक्टेरिया होते थोडक्यात, ज्यांना दुसऱ्या मोठ्या बॅक्टेरियाने काय केलं? एनगल्फ केलं. आणि ज्यावेळेस एनगल्फ केलं त्यावेळेस ते बॅक्टेरिया म्हणजे छोटे बॅक्टेरिया ते मोठ्या बॅक्टेरियाच्या सेलमध्ये न मरता राहू लागले आणि त्यांच्यामध्ये सिम्बायोटिक रिलेशनशिप तयार झाली. सिम्बायोटिक रिलेशनशिपला काय म्हणतो आपण? अशी रिलेशनशिप ज्याच्यामध्ये दोघांचाही फायदा होतो, कुणालाही हार्म पोहोचत नाही, अशाला आपण म्हणतो सिम्बायोटिक रिलेशनशिप. मग ज्यावेळेस हा छोटा बॅक्टेरिया मोठ्या बॅक्टेरियाने एनगल्फ केला आणि तो त्याच्या सेलमध्ये गेला त्यावेळेस तिथे या छोट्या बॅक्टेरियाने एनर्जी प्रोडक्शन सुरू केलं, ज्याच्यामुळे त्याला काय, जो मोठा बॅक्टेरिया त्याला एटीपीच्या रूपामध्ये एनर्जी मिळू लागली आणि या छोट्या बॅक्टेरियाला मोठ्या बॅक्टेरियाकडून फूड ज्याची गरज होती ते मिळू लागलं. ओके, तर अशी थिअरी आल्टमॅनने मांडली. दॅट इज अबाउट द ओरिजिन ऑफ द मायटोकॉन्ड्रिया. सो मायटोकॉन्ड्रिया वर बेसिकली ओरिजिनेटेड फ्रॉम द प्रोकॅरियोटिक बॅक्टेरिया विच वर एनगल्फ्ड बाय अदर बॅक्टेरियाज, आणि तिथून यांचं ओरिजिन झालं असावं युकॅरियोटिक सेलमध्ये असं आपण म्हणतो. दॅट इज बिलीव्ड. ओके, प्लीज रिमेंबर दॅट. And basically this term which we use, that is mitochondria. Mitochondria नावाची जी टर्म आहे that was given by a scientist named as बेंडा. कुठल्या सायंटिस्टने दिली मायटोकॉन्ड्रिया नावाची टर्म? बेंडा नावाच्या शास्त्रज्ञाने दिली मायटोकॉन्ड्रिया नावाची टर्म. प्लीज लक्षात ठेवा. Okay, so this is what about the discovery. Now where these mitochondria are present? Mitochondria कुठे present आहेत? That is basically mitochondria are present in all the eukaryotic cell and they are absent in prokaryotic cell. But there are certain exceptions like mature mammalian RBC, they do not have mitochondria. Mature मॅमेलियन आरबीसीज जे असतात त्यांच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया नसतात. बाकीच्या जनरली युकॅरियोटिक सेलमध्ये मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट असतात. आणि मायटोकॉन्ड्रिया या सायटोप्लाझम मध्ये सस्पेंडेड तरंगत्या अवस्थेमध्ये प्रेझेंट असतात. दे आर सायटोप्लाझ्मिक सेल ऑर्गॅनल. म्हणूनच आपण त्यांना काय म्हणतो? सायटोप्लाझ्मिक सेल ऑर्गॅनल, कारण त्या सायटोप्लाझम मध्ये प्रेझेंट असतात. आणि कुणामध्ये नसतात? लक्षात ठेवायचंय, आरबीसी रेड ब्लड सेल्स, मॅच्युअर रेड ब्लड सेल्स मॅमेलियन मध्ये जे असतात त्यांच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया नसतात. जनरली ऑल द सेल ऑर्गॅनल्स दे आर अब्सेंट इन दी आरबीसी ऑफ मॅमल्स. मॅमल्सच्या आरबीसी मध्ये सेल ऑर्गॅनल प्रेझेंट नसतात त्यांची साईज कमी करण्यासाठी. प्लीज रिमेंबर अदर eukaryotic cells they have mitochondria present in them. So we finished off with the introduction, discovery, where they are present, and now number.
नाउ हाऊ मेनी मायटोकॉन्ड्रियाज आर प्रेझेंट पर सेल? एका सेलमध्ये किती मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट असतात? सो जनरली युनिसेल्युलर युकॅरियोट्स दे हॅव वन मायटोकॉन्ड्रिया पर सेल. एका सेलमध्ये एक मायटोकॉन्ड्रिया असते, लाईक क्लोरेला, then you can say Chlamydomonas. So these are the unicellular living organisms which have a single mitochondria present in them. एकच मायटोकॉन्ड्रिया त्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे. नाउ मॅक्सिमम नंबर ऑफ, these are the minimum number, that is one mitochondria per cell. Maximum mitochondria. So maximum mitochondria are observed up to 5 lakh per cell. 5 lakh per cell. एका सेलमध्ये 5 लाख मायटोकॉन्ड्रिया. कॅन यू बिलीव्ह दिस? एका सेलमध्ये 5 लाख मायटोकॉन्ड्रिया, अँड दे वर ऑब्झर्व्ड इन दी फ्लाइट मसल सेल्स ऑफ इन्सेक्ट. इन्सेक्टचे जे फ्लाइट मसल्स म्हणजे जे उडण्यासाठी जे मसल्स मदत करतात, त्या मसल सेलमध्ये, एका मसल सेलमध्ये 5 लाख मायटोकॉन्ड्रिया असतात. Now why there are so many mitochondria present per cell in these muscle cells? यांच्या मसल सेल्स मध्ये इतक्या मायटोकॉन्ड्रिया का आहेत? As insect fly, they need lot of energy for the flying. उडण्यासाठी त्यांना खूप जास्त प्रमाणात एनर्जी लागते, आणि उडण्यामध्ये त्यांचे जे पंख आहेत त्यांना फ्लॅप करण्यासाठी कोण मदत करेल? मसल्स. मग कंटिन्युअसली त्या मसल्सला जर फ्लॅप करायचा असेल, सम ऑफ द इन्सेक्ट्स दे फ्लॅप देअर विंग्स 600 टाइम्स इन अ सेकंड. एका सेकंदामध्ये 600 वेळेला ते जवळपास काही इन्सेक्ट काय करतात? त्यांचे विंग्स फ्लॅप करतात. मग इतक्याचा जर त्यांना फ्लॅप करायचा असेल, दे रिक्वायर लॉट ऑफ एनर्जी. खूप जास्त एनर्जीची गरज आहे. दॅट्स वाय दे हॅव 5 lakh up to 5 lakh मायटोकॉन्ड्रिया पर सेल. एका सेलमध्ये जवळपास 5 लाख मायटोकॉन्ड्रिया त्यांच्या असू शकतात. नेक्स्ट नंबर विच इज ऑफन टॉक्ड ऑफ इज 50,000 मायटोकॉन्ड्रिया पर सेल, and they are found in giant amoeba. मोठ्या साईजच्या अमिबामध्ये 50,000 mitochondria can be found. Such giant amoeba is called as chaos. काय नाव आहे या अमिबाचं? chaos नावाच्या अमिबामध्ये, जो खूप मोठा अमिबा आहे, त्याच्यामध्ये जवळपास 50,000 मायटोकॉन्ड्रिया पाहायला मिळतात. सो प्लीज रिमेंबर दीज नंबर्स, अँड जनरली दी नंबर इट वॅरीज. तो नंबर काय होतो? नेहमी वॅरी करतो सेल टू सेल. आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या सेल ऍक्टिव्ह आहे आणि जिला जास्त फंक्शन करायचंय, तिला एनर्जीची जास्त गरज आहे. सो दोज सेल्स विल हॅव मोर नंबर ऑफ मायटोकॉन्ड्रिया, अँड दोज सेल्स विच आर इनऍक्टिव्ह, ज्या इनऍक्टिव्ह आहेत, ज्यांना जास्त काम करायचं नाही, अशा सेलमध्ये डेफिनेटली मायटोकॉन्ड्रियाचा नंबर कसा असणार आहे? कमी असणार आहे. ओके, नाव विल मूव्ह ऑन टू शेप अँड साइज. Now mitochondria, they have variable shape. वेगवेगळ्या प्रकारचा शेप आहे, बट जनरल शेप ऑफ अ मायटोकॉन्ड्रिया इज दॅट दे आर सॉसेज शेप्ड और डिस्क शेप्ड. कशा असतात? डिस्क शेप्ड और सॉसेज. तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे सॉसेज शेप्ड. सॉसेज म्हणजे आपली चहा पिण्याची जी बशी असते त्याच्यासारखा यांचा आकार असतो. सो डिस्क शेप्ड और सॉसेज शेप्ड. मायटोकॉन्ड्रिया कॅन बी ऑफ अ स्पायरल. त्यांचा स्पायरल शेप सुद्धा असू शकतो. लाईक आपल्या स्पर्म मध्ये ज्या मायटोकॉन्ड्रिया असतात, विच आर कॉल्ड ॲज नेबेनकर्न, त्या मायटोकॉन्ड्रियाचा शेप स्पायरल आहे. स्पायरल मायटोकॉन्ड्रिया प्रेझेंट आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा शेप असतो, बट जनरली सेलमध्ये यांचा शेप डिस्क शेप्ड असतो. सो वी जनरली से दॅट मायटोकॉन्ड्रिया आर डिस्क शेप्ड. आता यांची साईज ऑल्सो वॅरीज फ्रॉम सेल टू सेल. सेल टू सेल यांची साईज सुद्धा काय करते? वॅरी करते. पण यांचा जो इनर डायमीटर जो आहे, दॅट कॅन बी फ्रॉम 0.2 टू 1 मायक्रॉन मीटर. इनर डायमीटर यांचा किती असू शकतो? 0.2 टू 1 मायक्रॉन मीटर. अँड देअर लेंथ जी आहे मायटोकॉन्ड्रियाची, दॅट कॅन बी फ्रॉम 1 टू
1.4 मायक्रॉन मीटर. अँड दिस इज ॲव्हरेज मायटोकॉन्ड्रियामध्ये त्यांचा डायमीटर हा 0.2 to 1 मायक्रॉन मीटर असू शकतो आणि लेंथ त्यांची 1 to 1.4 मायक्रॉन मीटर असू शकते. These all are approximate value because size and shape of a mitochondria varies from cell to cell. Cell to cell तो नेहमी व्हॅरी करतो, सगळ्यामध्ये कॉमन नाही शेप आणि साईज. ओके. Now next thing we will learn about staining of the mitochondria. Now please remember, generally mitochondria, they are not seen under the microscope and they do not even stain. त्या लवकर स्टेन सुद्धा होत नाही आणि आपल्याला त्या मायक्रोस्कोपच्या खाली लवकर दिसत पण नाही. But there is a particular stain called as Janus green bee. कुठला? जेनस ग्रीन बी नावाचा एक स्टेन आहे जो या मायटोकॉन्ड्रियावर चढतो, म्हणजे मायटोकॉन्ड्रियाला तो कलर करू शकतो. हा जेनस ग्रीन बी नावाचा स्टेन, आणि याने जर स्टेन केलं मायटोकॉन्ड्रियाला तर आपण त्यांना पाहू शकतो. हा बेसिकली जेनस ग्रीन बी याचं ऑक्सिडेशन होतं इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. ऑक्सिजनच्या प्रेझेन्स मध्ये या जेनस ग्रीन बी नावाच्या स्टेनचं काय होतं, ऑक्सिडेशन होतं, अँड देन इट टर्न्स ब्लू. कसा टर्न होतो हा, ब्लू. मग ज्या मायटोकॉन्ड्रियाच्या मेम्ब्रेनला जिथे ऑक्सिजनचा प्रेझेन्स जास्त असेल, दॅट मेम्ब्रेन लुक्स ब्लू. ब्लू आपल्याला दिसतो अँड वी कॅन ऑब्झर्व दीज मायटोकॉन्ड्रिया अंडर दी मायक्रोस्कोप. मायक्रोस्कोप खाली आपण त्यांना पाहू शकतो. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. कुठला स्टेन आहे, जेनस ग्रीन बी. या स्टेनने मायटोकॉन्ड्रिया काय होतात, स्टेन होत